उन्हाळी वळवणामध्ये आज आपण तांदळाच्या पिठाचे तिप्पट फुलणारे, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळून जाणारे पळीपापड कसे बनवायचे ते बघतो आहे. पापडचा आवाज ऐकून तुम्हाला लक्षात आलंच असेल की हा पापड किती खुसखुशीत झालेला आहे. तांदळाच्या पिठाचे परफेक्ट पळीपापड बनवण्यासाठी पाण्याचे प्रमाण किती घ्यावे, पीठ कसे शिजवावे, किती वेळ शिजवावे हे सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कधीही पळीपापड बनवण्यासाठी जे पातेलं तुम्ही वापरत आहात ते जाड तळाचंच वापरायचं आहे. त्यामुळे बॅटर तळाशी चिकटून बसत नाही. आणि इथे मेजरमेंट करण्यासाठी तुम्ही कपचा वापर करू शकता, कटोरीचा वापर करू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीची जी वाटी असते ना मध्यम आकाराची तिचा सुद्धा वापर करू शकता. तर मेजरिंग करण्यासाठी तुम्ही ज्या कशाचा वापर करणार आहात त्यानेच मोजून तुम्हाला पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. मग ती कटोरी असो, वाटी असो की मेजरिंग कप असो. इथे मी मेजरिंग कपनी मोजून 20 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे 1 कप तांदळाच्या पिठासाठी आपल्याला 10 कप पाण्याचा वापर करायचा आहे. कारण मी इथे तांदळाचं पीठ जे वापरणार आहे ते 2 कप वापरणार आहे. ज्या मेजरिंग कपनी पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच मेजरिंग कपनी मोजून मी 2 कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. पीठ जोपर्यंत पाण्यामध्ये पूर्णपणे मिसळत नाही, यातल्या गुठळ्या पूर्णपणे निघून जात नाही, तोवर आपल्याला पीठ शिजवायचं नाही आहे. व्यवस्थित सर्व गुठळ्या मोडून घ्यायचं. जे पीठ आहे ते पाण्यामध्ये एकजीव व्हायला हवं, तोपर्यंत हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसवर शिजवायला ठेवायचं आहे. त्यासाठी गॅस जो आहे ना मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकसारखं याला रवीने ढवळत राहायचं आहे. तुम्ही जर याला मध्ये बंद ठेवलं तर हे तळाशी चिकटून बसू शकतं. आता या पळीपापडला खुसखुशीत बनवण्यासाठी आणि तिप्पट फुलवण्यासाठी यामध्ये मी फुलखार घालणार आहे. हा फुलखार तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये इझिली मिळून जाईल. तर हा फुलखार जो असतो ना दिसायला अगदी पांढरा शुभ्र असतो आणि मिठासारखं याचं टेक्स्चर असतं. हा मी 1 चमचा घातलेला आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा जोपर्यंत याला उकळी येत नाही. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ हे चवीपेक्षा थोडं कमीच घालायचं. पळीपापड सुकल्यानंतर आकाराने लहान होतात त्यामुळे यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त होऊन पापड खारट होण्याची भीती असते. म्हणून मीठ चवीपेक्षा कमी घालायचं. उकळी आल्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं, पण एकसारखं चालवत राहायचं. आता या बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे की नाही हे कसं चेक करायचं? तर असा गोल चमचा घ्यायचा आणि मागील बाजूने अशी रेष ओढून बघायची. बघू शकता? हे बॅटर जे आहे खूप जास्त दाटसर किंवा पातळ नाही आहे. असंच बॅटर आपल्याला हवं आहे. तर आता मी गॅस बंद करते आहे. आता हे तुम्हाला पातळ दिसत असेल, पण हे गार झाल्यानंतर दाटसर होणार आहे. कारण आपल्याला ह्याचे पळीपापड सावलीमध्ये घालायचे आहे. आपण उन्हामध्ये याचे पळीपापड नाही घालणार आहोत. आणि जो प्लास्टिक पेपर असतो ना त्यावर मी घालणार आहे. त्यामुळे हे मी पूर्णपणे गार करून घेणार आहे. बरेच जण फ्लॅटमध्ये राहतात त्यामुळे ऊन येत नाही आणि अशा वेळी उन्हामध्ये पळीपापड घालणं त्यांना शक्य होत नाही. तर हे पळीपापड तुम्ही उन्हामध्ये न घालता फॅनखाली सुकवून सुद्धा बनवू शकता. तर आता सर्वात शेवटी गॅस बंद केल्यानंतर यामध्ये मी कलोंजी घातलेली आहे, जिरे घातलेले आहे, चिली फ्लेक्स घातलेले आहे आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तर इथे तुम्हाला जिरे नसेल घालायचं ना, तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. बरेच वेळा काय होतं, जिरे घातल्यामुळे बॅटरचा जो रंग आहे ना, तो बदलून जातो. तर पांढरे शुभ्र पापड तुम्हाला हवे असेल, तर जिरे नाही घातले ना, तरीही चालतील. यामध्ये मी तीळसुद्धा घातलेले आहे. तर इथे हे तांदळाचं पीठ शिजवून तयार झालेलं आहे, बघू शकता. तर हे आता जसं-जसं गार होईल ना, तसं-तसं दाटसर व्हायला लागेल. तुम्हाला लवकर याला गार करायचं असेल, तर एखाद्या ताटामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्ही हे पातेलं ठेवून गार करून घेऊ शकता किंवा फॅनखाली जरी ठेवलं ना, तरी हे लवकर गार होतं. तर आता पळीपापड बनवण्यासाठी मी एका रूममध्येच एक बेडशीट घातलेली आहे आणि यावर मी एक प्लास्टिकचा पेपर घालते आहे. तर याला मेन कापड असं म्हणतात. हा पळीपापड बनवण्यासाठीच वापरला जातो, पण यावर गरम-गरम पळीपापड घालायचे नाही. गार केलेलेच जे पळीपापड बनवले जातात ना, तेच घालायचे आहे. जसं धापोळे आहे, धापोळे जे बनवले जातात, जे ज्वारीच्या पिठाचे बनवले जातात किंवा गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवले जातात, ते गरम-गरमच घालावे लागतात. तर असे पळीपापड आपल्याला बेडशीट ओली करून आणि पिळून त्यावर घालायचे असतात. पण जे पळीपापड आपण गार करून रूममध्ये फॅनखाली सुकवून बनवत असतो, तर ते पळीपापड तुम्ही अशा प्लास्टिक पेपरवर बनवू शकता, जे निघायला खूप सोपे होतात आणि चिकटून बसत नाही. तर आता इथे बघू शकता, शिजवलेलं पीठ मी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढलेलं आहे. हे पूर्णपणे गार झालेलं आहे आणि याचे पापड आता मी बनवते आहे. अगदी पातळ-पातळ घालते आहे
आणि याला पसरवण्याची सुद्धा खूप गरज पडत नाही. फक्त तुम्हाला आकार द्यायचा असेल तेवढंच तुम्हाला पसरावं लागेल. ज्या बाजूने तुम्हाला असं वाटत असेल की आकार व्यवस्थित नाही आहे त्या बाजूने पसरवून घ्यायचं. तुम्ही बॅटर असं घातलं ना तरी हे आपोआप पसरल्या जातं आणि याचे पळीपापड अगदी काचेसारखे पातळ होतात. तर हे आता मी फॅनखाली सुकवून घेणार आहे. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही छान सुकल्या गेलेले आहे. आतील बाजू जी आहे ती कोरडी व्हायची आहे, ओलसर आहे. तर असे याला पलटवून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित सुकवून घ्यायची. आणि अशी सुकवून घेतल्यानंतर तुम्ही एकतर याला पलटवून घेतल्यानंतर उन्हामध्ये सुद्धा सुकवून घेऊ शकता किंवा फॅनखाली जरी सुकवले ना तरी चालतील. तर इथे मी 1 दिवस कडकडीत ऊन देऊन याला सुकवून घेतलेलं होतं. ऊन जर येत असेल ना तर कडकडीत उन्हामध्ये 1 ते 2 दिवस तरी हे पापड छान सुकवून घ्या. कारण असे पापड आपण वर्षभर साठवून ठेवण्यासाठी बनवत असतो. पापडमध्ये जर थोडं मॉइश्चर राहिलं ना तर पापडला जाळी लवकर लागते आणि पापडला बुरशी येण्याची सुद्धा शक्यता असते. पण जर तुमच्याकडे ऊन अजिबातच येत नसेल, तुम्हाला फॅनखालीचे पापड सुकवून घ्यायचे असेल तर उन्हामध्ये आपण 2 दिवस सुकवत असतो, पण फॅनखाली तुम्ही 4 ते 5 दिवसासाठी सुकवून घ्या. जोपर्यंत हे पूर्णपणे कोरडे होत नाही आणि तुम्हाला असं वाटत नाही की हे पूर्णपणे ड्राय झालेले आहे तोपर्यंत तुम्हाला सुकवून घ्यायचे आहे. आणि आता इथे पळीपापड तळल्यानंतर तुम्ही बघू शकता फुलून तिप्पट झालेला आहे हा पापड. तर हे तांदळाच्या पिठापासून बनवलेले पळीपापड इथे तयार झालेले आहे. हे पापड तुम्ही वर्षभर हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकता. खराब होणार नाही, बुरशी येणार नाही आणि जेव्हा हवं तेव्हा तुम्ही मुलांना तळून देऊ शकता. चवीला अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे पापड आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.